आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशल चुरमुऱ्याचे किंवा मुरमुऱ्याचे लाडू परफेक्ट प्रमाणासह बघणार आहोत। खूप सुंदर होतात आणि झटपट होतात। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। इथे मी कढई तापवून घेतलेली आहे। याच्यामध्ये मी 2 कप हा किसलेला गूळ घातलेला आहे आणि मंद फ्लेमवर हा गूळ मी पूर्णपणे वितळवून घेतलेला आहे। गूळ सतत ढवळत राहायचा आणि तो पूर्णपणे वितळवून घ्यायचा, त्यात एकही खडा राहता कामा नये। हे बघा, गूळ पूर्णपणे वितळवून झालाय। त्याच्यावर असा फेस आला की समजायचं की आपला पाक तयार झालाय। किंवा एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये 2 थेंब आपण याचे टाकायचे गुळाच्या पाकाचे आणि तो जर पाक खाली तळाशी बसला पाण्याच्या आणि व्यवस्थित एकत्र गोळा होत असेल तर आपला पाक रेडी झालाय असं समजायचं। हे बघा, आता मी लगेच गॅस बंद केला आणि याच्यामध्ये मी पाव कप हे भाजलेले काळे तीळ आहेत ते घातले। तुम्ही याच्याऐवजी पांढरे तीळ पण वापरू शकता। हे मी एक अर्धा कप शेंगदाणे आहेत ते भाजून त्याची सालं काढून घेतली आहेत, तर ते शेंगदाणे मी घातले। एक चमचा इथं मी तूप वापरलंय। तुपामुळे ह्या लाडवांना एक मस्तपैकी अशी शाईन येते। हे आता मी व्यवस्थित एकत्र करून घेतलंय। गुळाच्या क्वालिटीवर पण हे लाडू फार अवलंबून असतात। आता याच्यामध्ये मी 4 कप चुरमुरे वापरले आहेत। जर 2 कप किसलेला गुळ असेल तर मेजरिंग कपने 4 कप चुरमुरे घ्यायचे। आणि आता मी हे सगळं एकत्र केलंय। ही प्रोसेस फार फास्ट करायची एकत्र करण्याची। हे बघा, पटापट मी सगळं एकत्र करून घेतलं। कढई खाली उतरवून घेतली आणि आता ह्याचे मी लाडू वळायला घेईन। तर गुळाची क्वालिटी जशी असेल तसे हे लाडू बनतात। एक चिकीचा गुळ मिळतो, तो जर मिळाला तर तुम्ही तो नक्की वापरा किंवा पांढरा गुळ असतो तो वापरा, पण जो काळा गुळ मिळतो तो वापरू नका। इथं मी हाताने जरासं पाणी लावलंय म्हणजे त्या लाडू वळताना आपल्याला हाताला चटके लागणार नाहीत। आणि ते लाडू मी वळून घेतलेले आहेत। लाडू वळताना जरा फास्ट प्रोसेस करायची, पटापट हे लाडू वळून घ्यायचे, कारण जसं मिश्रण गरम असतं तसं पटपट लाडू वळता येतात। हे बघा, मस्त असा लाडू तयार झालेला आहे। अशाच प्रकारे मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत। पटापट लाडू वळून घ्यायचे। हे बघा, लहान मुलांना हे लाडू खूप आवडतात आणि चवीला पण खूप छान लागतात। हे बघा, माझे सगळे लाडू वळून झालेले आहेत। माझे 15 लाडू इथं तयार झालेले आहेत। खूप छान दिसतायत। रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा, प्रमाण परफेक्ट आहे। रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक यू।